आजची रेसिपी आहे नाचणीपासून. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन आहे. त्याचप्रमाणे नाचणी पचायला सुद्धा खूप हलकी आहे. डायबिटीज कमी करण्यासाठी पण नाचणी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वजन कमी करायचं असेल तर नाचणीचा वापर आपल्या जेवणामध्ये रोज करा. म्हणजे त्याची भाकरी किंवा आंबील, पेज, नाचणीचं सत्व हे पदार्थ बनवून तुम्ही वजन कमी करू शकता, डायबिटीज कमी करू शकता. आता त्याचप्रमाणे आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला ना शरीराला थंडावा भेटण्यासाठी सुद्धा नाचणी फायदेशीर आहे. तर अशा बहुगुणी नाचणीचा मी आज तुम्हाला चिवडा दाखवणार आहे. कमीत कमी तेलामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये. चला आपण हा चिवडा कसा बनवला तो पाहूया. त्यासाठी आपण एक मसाला करायचा आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे 1 चमचाभर धने, अर्धा चमचाभर आपण बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचाभर जिरं घेतलेलं आहे, पाव चमचाभर हळद, मीठ घालायचं आहे पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त, पाव चमचाभर काळं मीठ घालायचं आहे, चमचाभर आमचूर पावडर घालायचं आहे, साखर 1.5 चमचा घालायचं आहे, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचाभर घालायची आणि पाव चमचा तिखट घालायचं आहे, लाल तिखट. मस्त हा चटपटीत चिवडा तयार करायचा. असा हा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेत, खसके चणे आहेत त्याची सालं काढून घेतले, कढीपत्ता सुकवून घेतलेला आहे आणि थोडेसे बदाम घेतलेले. असं घेतलेलं आहे. मी सगळं साहित्य साधं सोप्या पद्धतीत तुम्हाला करून दाखवणार आहे. आधी काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची आणि आपल्याला नाचणीचे कुरमुरे आहेत ना, ते आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर नाचणीचे कुरमुरे तुम्ही कधी खाल्ला आहेत का? आणि नाही खाल्ला आहेत तर नक्कीच तुम्ही नाचणीचे कुरमुरे घ्या आणि हा पदार्थ तुम्ही बनवा. आता आपण काय करायचं आहे, नाचणी भाजून घेतलेले, थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. कच्चे शेंगदाणे आहेत, थोडे भाजून घेतले की त्याच तेलामध्ये आपल्याला एकत्र सगळं चणे घालायचे आहेत. बदामचे लांब लांब काप करून घेतले ते सुद्धा घातले. चांगले आता आपल्याला हे थोडेसे तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता झालेले आहेत भाजून. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर आता सगळे मी काढून घेतले. त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी घालायची, मोहरी, जिरं आणि सुकलेला कढीपत्ता आणि ही मी सुकलेली लाल मिरची सुद्धा घेतलेली आहे. तर ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मी व्यवस्थित परतून घेतलेली. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे नाचणीचे कुरमुरे. ते सुद्धा आपण आधीच व्यवस्थित गरम करून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर कुरकुरीतपणा आधी होता त्याला थोडेसे परतून घेतले की अजून हे कुरमुरे कुरकुरीत होतात. तर आता हे सगळे आपल्याला व्यवस्थित कुरमुरे परतून घ्यायचं आहे. कुरमुरे परतून झाले की आपण यामध्ये शेंगदाणे वगैरे घालायचे आहे. मसाला आपण नंतर घालायचा आहे. तेलामध्ये घातला की तो करपून जाणार, त्यामुळे मसाला वरून घालायचा आणि खूप छान लागतो, चव भारी लागते मसाल्याची. वरून मसाला घालून तुम्ही चिवडा नक्की करून पहा, ची चवच वेगळी असते. आता आपण हे सगळा जो चिवडा आहे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मस्त असा चटपटीत चिवडा रेडी होतो. आणि आता सगळा चिवडा आता मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅस चालू आहे, बारीक गॅसवर आपल्याला चिवडा करायचा आहे. झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे मी आता. आणि आता आपल्याला हा चिवडा व्यवस्थित थंड करायचा आहे. बघा मस्त असा खायला खूप अप्रतिम आहे. वाटीभर रोज चिवडा हा खा, खूप फायदेशीर हा चिवडा आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना आता सुट्टीसुद्धा पडलेली आहे, तर खाऊ आहे मस्त त्यांना उन्हाळ्यामध्ये खायला. पोटाला थंडावा भेटण्यासाठी, डायबिटीजसाठी किती हे नाचणीचे फायदे आहेत. तर असा चिवडा करा आणि घरात बनवून ठेवा आणि नक्की रोज वाटीभर खा. आहे की नाही भन्नाट रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की ही रेसिपी शेअर करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एकदा बनवून पहा. खूप छान आहे, आंबट, तिखट, गोड अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. चला भेटूया अशा आपण नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.